हॅलो फ्रेंड्स, द कम्प्लीट कोर्स ऑफ CSS फॉर बिगिनर्समध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइमच आपल्या चॅनलवर आला असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाइमच हा व्हिडिओ बघताय तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काही आपले नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे नोटिफिकेशन्स, त्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की CSS बॅकग्राउंड्स, आणि त्यामध्ये हे बघणार आहोत की हाऊ टू यूज CSS बॅकग्राउंड्स अँड टाइप्स ऑफ CSS बॅकग्राउंड्स. म्हणजे मित्रांनो, CSS मध्ये आपलं जे काही पेज आहे आपल्या HTMLचं, त्याला आपल्याला CSS यूज करून त्याचं बॅकग्राऊंड कसं आपल्याला लावता येईल, किंवा जे बॅकग्राऊंडमध्ये कलर कसं आपल्याला ॲड करता येईल, किंवा एखादी इमेज आपल्याला ॲड करायची आहे बॅकग्राऊंडमध्ये तर ते कसं करायचं. त्यामध्ये पण काही टाईप्स आहेत, ते टाईप्स पण आपण बघणार आहोत आणि त्याचा एक डेमो पण आपण घेणार आहोत. अगोदर आपण प्रॅक्टिकल बघूयात, म्हणजे थेरी बघूयात की कसं कसं सगळं त्याचं स्ट्रक्चर आहे, कोणती प्रॉपर्टी यूज करायची आहे हे सगळं बघूयात आणि त्यानंतर एक डेमो घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही डायरेक्टली जर हा व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला सांगेन की आपल्या जो काय CSS सिरीजचा जो काय पहिला व्हिडिओ आहे तिथून तुम्ही आपली सिरीज चालू करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण CSS समजून घेण्यामध्ये इझी पडेल. ओके, तर इथे वरती एक आय बटन येईल आणि आय बटनच्या तिथे तुम्हाला एक लिंक भेटेल, आपल्या CSSच्या सिरीजचा पहिला व्हिडिओ भेटेल आणि तुम्ही तिथून आपली सिरीज चालू करू शकता. ओके, तर याचा पहिला पॉईंट आहे की CSS बॅकग्राऊंड इज अ प्रॉपर्टी विच इज यूज टू सेट अ बॅकग्राऊंड ऑन द पेज. ओके, म्हणजे जे काही आपले CSS आपल्याला अप्लाय करायचं आहे वेब पेजमध्ये आपल्याला बॅकग्राऊंडसाठी, तर बॅकग्राऊंड म्हणून एक प्रॉपर्टी आहे CSSची, ती यूज करून आपल्याला आपल्या पेजमध्ये, आपल्या वेब पेजमध्ये आपल्याला बॅकग्राऊंड ॲड करता येईल. ओके, सेकंड जो पॉईंट आहे तो की देअर आर 5 टाइप्स ऑफ CSS बॅकग्राऊंड प्रॉपर्टी. तर बघा, बॅकग्राऊंड कलर आहे, बॅकग्राऊंड इमेज, बॅकग्राऊंड रिपीट, बॅकग्राऊंड अटॅचमेंट आणि बॅकग्राऊंड पोझिशन. तर हे काय जे सब पॉईंट्स आहेत 5-6 ते आपण डिटेलमध्ये बघूयात की यांचा यूज काय आहे आणि तो यूज कसा करायचा, त्याचा कोड कसा करायचा. तर पहिला आहे तो म्हणजे बॅकग्राऊंड कलर. ओके, तर बॅकग्राऊंड कलर प्रॉपर्टी इज यूज टू सेट अ कलर टू बॅकग्राऊंड. ओके, म्हणजे जे काय आपलं एलिमेंट आहे, आपलं वेब पेज आहे, त्यांच्या बॅकग्राऊंडमध्ये कलर ॲड करण्यासाठी आपण ही CSSची प्रॉपर्टी यूज करतो, ते म्हणजे कलर, बॅकग्राऊंड कलर. ओके, तर एक्झाम्पलमध्ये बघा मित्रांनो की बॉडीच्या नंतर 2 कर्ली बेसिसमध्ये आपण लिहिलं आहे की बॅकग्राऊंड कलर रेड. तेव्हा काय होईल, जे काय आपलं वेब पेज आहे त्या पूर्ण पेजला हा रेड कलर अप्लाय होईल. ओके, पण खाली अजून एक एक्झाम्पल आहे, पी म्हणजे पॅराग्राफ टॅग. 2 कर्ली बेसिसच्या मध्ये बॅकग्राऊंड कलर ब्लॅक, म्हणजे आपल्या वेब पेजमध्ये ज्या ज्या ठिकाणी पॅराग्राफ आहे त्याच्या बॅकग्राऊंडला फक्त ब्लॅक कलर ॲड होईल. समजलं? बॉडीला आपण जेव्हा बॅकग्राऊंड कलर ॲड करतो तेव्हा पूर्ण वेब पेजला रेड कलर भेटतो, आणि जेव्हा एखाद्या पर्टिक्युलर टॅगसाठी, म्हणजे P टॅग असू दे किंवा ड्यू टॅग, H1 टॅग, जे काय टॅग इथं आपण मेन्शन करू आणि त्यांचा इथं आपण बॅकग्राऊंड कलर मेन्शन करू, तो बॅकग्राऊंड कलर त्या एलिमेंटला अप्लाय होईल. आपण प्रॅक्टिकल पण बघूयात, म्हणजे तुम्हाला अजून जास्त समजून येईल. ओके, आता दुसरा टाईप आहे तो म्हणजे इमेजचा. बॅकग्राऊंड इमेज प्रॉपर्टी इज यूज टू सेट इमेज ॲज अ बॅकग्राऊंड. म्हणजे आपल्या वेबपेजमध्ये आपल्याला बॅकग्राऊंडसाठी एखादी इमेज यूज करायची आहे, तेव्हा आपण बॅकग्राऊंड इमेज ही जी काय प्रॉपर्टी आहे आपण ते यूज करून आपल्या वेबपेजच्या बॅकग्राऊंडमध्ये आपण इमेज ॲड करू शकतो. ओके, आता ते थर्ड प्रॉपर्टी आहे, थर्ड टाईप आहे तो म्हणजे की बॅकग्राऊंड रिपीट प्रॉपर्टी इज यूज टू कंट्रोल द इमेज रिपीटेशन. ओके, आणि मित्रांनो, जी बॅकग्राऊंड रिपीट प्रॉपर्टी आहे ती फक्त बॅकग्राऊंड इमेज बरोबर आपण यूज करतो. कारण की समजा आपल्याला बॅकग्राऊंड इमेजसाठी एक इमेज आपल्याला यूज करायची आहे आणि ती खूप छोटीशी इमेज आहे. सपोज करा की हा का जो मी सर्कल काढतोय तेवढीच इमेज आहे, छोटीशी एका कॅटची इमेज आहे समजा, आणि ते तुम्ही यूज करताय. तेव्हा काय होतं, तुम्ही फक्त बॅकग्राऊंड इमेज आणि URL इथं दिली तुम्ही इमेजची, त्या कॅटच्या इमेजची, तर ती छोटी इमेज असल्यामुळे काय होतं, त्याला तर पूर्ण हा जो काय वेब पेज आहे, जो काय आपला डिस्प्ले आहे तो पूर्ण फिलअप करायचा असतो. तेव्हा काय होतं की ती इमेज रिपीट होते. इथे एक कॅट दिसेल, मग ह्या इथे कॅट येईल, मग ह्या इथे कॅट येईल. आपल्याला ते रिपिटेशन नको आहे, फक्त एकच कॅट पाहिजे आपल्याला इथे कुठे ते बॅकग्राऊंडमध्ये. तेव्हा आपण बॅकग्राऊंड रिपीट
आणि नो रिपीट जेव्हा यूज करतो तेव्हा ती इमेज रिपीट होत नाही, फक्त एकाच वेळी ते डिस्प्ले होते. ते पण आपण एक्झाम्पल त्याचं प्रॅक्टिकली बघूयात. ओके, आता आहे बॅकग्राऊंड अटॅचमेंट अँड पोझिशन. त्यामध्ये पहिला पॉईंट आहे की बॅकग्राऊंड अटॅचमेंट प्रॉपर्टी इज यूज टू कंट्रोल द इमेज ॲट द टाइम ऑफ पेज स्क्रोलिंग. ओके, म्हणजे असं सपोज करा की तुम्ही एखादी इमेज इथे कोपऱ्यात टॉप पोझिशनमध्ये ॲड केली आहे आणि तुम्ही इथे खूप सारा डेटा आहे की तुमचा जो काय पेज आहे तो स्क्रोल होतोय खाली खाली, आणि तेव्हा काय होईल, आता खालचा डेटा जो आहे तो स्क्रोल केल्यानंतर वर येईल, पण त्यावेळेस ही काय जी इमेज आहे ती पण वर निघून जाईल. तुम्हाला तसं नाही करायचं आहे. फक्त जो काय टेक्स्ट आहे तो स्क्रोल झाला पाहिजे, पण तुमची इमेज आहे ती तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये तिथंच पाहिजे, तो हल्ली नाही पाहिजे स्क्रोल करताना. तेव्हा मग आपण बॅकग्राऊंड अटॅचमेंट ही प्रॉपर्टी यूज करतोय. आपण प्रॅक्टिकली त्याला नीट बघूयात, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की बॅकग्राऊंड अटॅचमेंटचा यूज कसा आहे. आणि बॅकग्राऊंड पोझिशन ही काही जी प्रॉपर्टी आहे याचा यूज असा आहे की आपल्याला जी काही इमेज आहे ती कुठे पाहिजे, इथं टॉपला पाहिजे किंवा बॉटम लेफ्टला पाहिजे, बॉटम राईटला पाहिजे, टॉप राईटला पाहिजे किंवा टॉप लेफ्टला पाहिजे, हे आपण त्या बॅकग्राऊंड पोझिशन यूज करून त्या इमेजला आपण तिथे फिक्स करू शकतो. ओके, तर मित्रांनो आता आपण काय करूया, जे काय आपण बघितलेत स्लाईड त्या प्रत्येक स्लाईड वाईज आपण प्रॅक्टिकली जाऊयात. तर आपली पहिली स्लाईड आहे बॅकग्राऊंड कलर्स. ओके, तर बॅकग्राऊंडमध्ये आपण कलर कसा ॲड करायचा हे बघूया. हे त्याचे टाईप्स आहेत, म्हणजे आपलं जे काही प्रॅक्टिकल आहे ते आपण ह्या स्लाईडपासून आपलं चालू होईल. ओके, तर आपण एक HTMLचं पेज आहे, त्यामध्ये त्याचं पूर्ण स्ट्रक्चर आहे आणि आपण एक वेगळी CSS तयार केली आहे माय CSS म्हणून. त्यामध्ये सध्या तरी काही कोड नाही आहे, आपण त्यामध्ये फक्त मी ती लिंक केली आहे इथं हेडमध्ये. ओके, माय CSS.css href दिलेला आहे, जेणेकरून जे काही CSS आहे ती ह्या HTMLमध्ये ॲड होईल. ओके, तर आपल्या स्लाईडनुसार बॅकग्राऊंड कलर द्यायचा आहे आपल्याला. ओके, तर आपण काय करूयात, बॉडी बॅकग्राऊंड कलर आणि रेड देऊयात. ओके, आणि आता ह्यामध्ये आपण बॉडीमध्ये एक H1 टॅग यूज करूयात हेडिंगसाठी, CSS बॅकग्राऊंड ट्युटोरियल. ओके, आणि आपण एक पॅराग्राफ ॲड करूयात, 2 पॅराग्राफचं कंटेंट इथं मी ठेवलेला आहे, रँडमली जनरेट केलेला हा पॅराग्राफ आहे. कॉपी पेस्ट करूयात आणि हा ॲड. ओके, आणि अजून एकदा हाच पॅराग्राफ आपण ॲड करूयात. ओके, गुड. आणि आता आपण ब्राउझर येथे बघूयात. तर हे बघा मित्रांनो, CSS बॅकग्राऊंड ट्युटोरियल हा जो का आपला H1 टॅग आहे आणि आपले 2 पॅराग्राफ आहेत. आणि हा काय जो रेड कलर आहे तो का आला आहे, पूर्ण वेबपेजमध्ये आलेला आहे, कारण की आपण ह्या येते बॉडी म्हणजे काय असतं, जे काय आपलं पूर्ण बॉडीमध्ये कोड येणार आहे आपलं, म्हणजे जो काय वेबपेज आहे तो आपला वेबपेज, त्यावर ते CSS कोड अप्लाय होणार आहे. आणि वेबपेजमध्ये म्हणजे बॉडीमध्ये आपण रेड कलर दिला आहे, त्यासाठी हा बॅकग्राऊंड रेड आलेला आहे. आणि आता आपल्याला फक्त समजा की हा का जो पॅराग्राफ आहे त्याचा बॅकग्राऊंड कलर आपल्याला वेगळा पाहिजे. ओके, तर आपण त्याला फक्त कलर देऊन बघूयात, फक्त पॅराग्राफला. तर पॅराग्राफ म्हणजे काय, P टॅग आहे, तर P टॅग आणि बॅकग्राऊंड कलर. आणि आपण बॅकग्राऊंड कलर थोडासा वेगळा देऊयात, सॅल्मन देऊयात. सेव्ह केला आहे मी आणि आता आपण रिफ्रेश. तर हे बघा, इथं एकच पॅराग्राफ टॅग यूज केला आहे मी, बरोबर. पण असं आहे की आपल्या HTML पेजमध्ये 2 पॅराग्राफ आहेत, बरोबर. त्यासाठी दोन्ही पॅराग्राफला तो अप्लाय झालेला आहे बॅकग्राऊंड कलर. आणि हा वेगळा कलर दिसतोय आणि हा बॅकग्राऊंड कलर म्हणजे आपलं पूर्ण का वेब पेज आहे तर हा रेड बॅकग्राऊंड कलर आहे. आता आपण H1ला पण बॅकग्राऊंड कलर अप्लाय करून बघूयात. तर H1 आणि बॅकग्राऊंड कलर याला आपण थोडंसं वेगळं देऊयात, स्प्रिंग ग्रीन. ओके, आणि रिफ्रेश. तर हे बघा, बॅकग्राऊंड कलर अप्लाय झालेला आहे H1ला. ज्या काही H1 टॅगमध्ये तो टेक्स्ट आहे त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये हा स्प्रिंग ग्रीन कलर आलेला आहे. ओके, तर समजलं, जो काय आपला बॅकग्राऊंड कलरचा जो काय आपला टेक्स्ट आहे, आपली स्लाईड आहे, हे बघा, हे वाली बॅकग्राऊंड कलर बॉडीसाठी, पॅराग्राफ टॅगसाठी किंवा दुसरे काय टॅग असतील त्यांच्यासाठी. ओके, आपण प्रॅक्टिकली करून बघितलं हे कसं करायचं आहे. ओके, तर दुसरं जो आहे तो म्हणजे इमेज. ठीक आहे, आता आपण प्रॅक्टिकली बघूयात की इमेज कशी ॲड करायची बॅकग्राऊंड कलरमध्ये. तर हा पूर्ण आपण कोड रिमूव्ह करूयात
आणि आता आपण हे सेव्ह करूयात स्टार्टिंगला. आणि हे बघा सगळं केलेलं आहे बॅकग्राऊंड कलर. आणि आता आपण बॅकग्राऊंड कलर इमेज म्हणून ॲड करूयात. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, जे काय आपली स्लाईड आहे इमेजमध्ये, हे बघा आपल्याला काय करायचं, बॉडी, आपली जी काय बॉडी आहे त्या बॉडीमध्ये आपल्याला 2 कर्ली ब्रॅकेटमध्ये आपल्याला बॅकग्राऊंड इमेज आपल्याला प्रोव्हाइड करायची आहे. तर बॅकग्राऊंड इमेज, ओके, सिंटॅक्स, त्यानंतर काय आहे URL, ओके, आणि 2 कॉलनमध्ये आपल्याला त्या इमेजचा पाथ द्यायचा आहे. आता मी काय जी इमेज यूज करतोय ते सेम फोल्डरमध्ये आहेत, त्यासाठी मी फक्त डायरेक्टली इमेजचा नाव देतो. ओके, JPG, nature.jpg. ओके, आणि ह्यामध्ये आपण ऑलरेडी इथे लिंक केलेला आहे CSS, बरोबर. ओके, आणि आता आपण जस्ट रिफ्रेश करूयात. आणि हे बघा मित्रांनो, हे जे काही इमेज होती नेचरची ते बॅकग्राऊंडमध्ये अप्लाय झालेली आहे. ओके, सोपं आहे ना. हे बघा आपण काय करायचं, फक्त बॉडीमध्ये बॅकग्राऊंड इमेज URL आणि इमेजचा पाथ ते आपण सेम इथे आपलं कोडमध्ये अप्लाय केलेलं आहे. बॉडी बॅकग्राऊंड इमेज किंवा बॅकग्राऊंडसोबत चालेल, किंवा आपण इथे बॅकग्राऊंड इमेज पण घेऊ शकतो, नो इश्यू, बॅकग्राऊंड इमेज. ओके, आणि मग URL देऊन हा काय जो नेचर म्हणजे जो काय पाथ आहे इमेजचा आपण तो इथे यूज करू शकतो. बघितलं, सोपं आहे. ओके, आता हा आहे मेन म्हणजे जो काय आहे त्यामध्ये आपण ह्यात थोडं इंटरेस्ट आहे मित्रांनो, ते बघूयात आपण की इमेज रिपीट का यूज करतात आणि कसं करावं लागेल. तर कसं आहे, आता सध्याला मित्रांनो हे बघा, आता हे आपण हे सेव्ह केलेलं आहे, रिफ्रेश करूयात. तर मित्रांनो कसं आहे, ही इमेज मोठी आहे, ही काय जी नेचरची इमेज आहे ती मोठी असल्यामुळे तो बरोबर आपल्या ह्या पूर्ण डिस्प्लेला अटॅच झालेला आहे. पण आता छोटीशी इमेज आपण जर यूज केली, आता माझ्याजवळ एक इमेज आहे कॅटची, cat.png. ओके, आणि आता सेव्ह करतो मी. तर हे बघा इथे भरपूर कॅट्स आलेत ना, पण हा एकच इमेज आहे मित्रांनो. ही जी काही कॅटची एवढी छोटीशी इमेज आहे ती रिपीट झालेली आहे. आणि सपोज तुम्हाला ही इमेज रिपीट नाही करायची, तुम्हाला फक्त एकाच ठिकाणी तुम्हाला कॅट पाहिजे आणि एकच कॅट पाहिजे बॅकग्राऊंडमध्ये, तर काय करायचं. तर त्यासाठी मित्रांनो ही काय जी आपली स्लाईड आहे बॅकग्राऊंड रिपीटवाली, हे आपल्याला उपयोगात येईल. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त जे काय आपलं CSSचा कोड आहे त्यामध्ये बॅकग्राऊंड रिपीट, ओके, बॅकग्राऊंड रिपीट जो आहे तो यूज करायचा. आणि त्यामध्ये आपल्याला लिहायचं की नो रिपीट, म्हणजे त्याला सांगायचं आहे की ही इमेज बॅकग्राऊंडमध्ये रिपीट नको करू. आता आपण रिफ्रेश करूयात. ते बघा मित्रांनो बाकीचं सगळं गेलं, फक्त जी काय बाय डिफॉल्ट असते ही पोझिशन मित्रांनो, टॉप लेफ्ट ही इमेजची जी पोझिशन आहे ती बाय डिफॉल्ट असते. आणि त्या डिफॉल्ट पोझिशनमध्ये ही इमेज आपली आलेली आहे, सिंगल इमेज, बरोबर. ओके, समजलं. जे काय आपण स्लाईडमध्ये लिहिलं होतं की आपल्याला बॅकग्राऊंड जे रिपीट आहे ते रिपीट नाही करायचं, कंट्रोल करायचं आहे, तर तेव्हा आपण बॅकग्राऊंड रिपीट नो रिपीट हे इमेज बरोबर यूज करू शकतो. ओके, समजलं. ओके, आता नेक्स्टमध्ये जाऊयात. तर बॅकग्राऊंड अटॅचमेंट प्रॉपर्टी जी काय आहे आपण ते बघूयात. ओके, आता बॅकग्राऊंड अटॅचमेंटसाठी काय करावं लागेल मित्रांनो, आणि त्याचबरोबर आपण हे पण बघूयात की पोझिशन. आता कसं आहे, आपली इमेज जे काय कॅटची इमेज ती हिट आहे, आपल्याला ती हे आहे ते पाहिजे, म्हणजे हा काय मित्रांनो टॉप आहे, है ना, आणि हा आहे टॉप राईट, बरोबर. तर काय करावं लागेल, आपल्याला थोडंसं कोडमध्ये एक एक्स्ट्रा लाईन ॲड करावं लागेल. ते म्हणजे काय, बॅकग्राऊंड पोझिशन. ओके, तर टॉप, बरोबर, टॉप नंतर एक स्पेस द्यायचा आणि त्यानंतर राईट, म्हणजे कसं टॉपला पाहिजे आणि त्यानंतर मग ते राईटला पाहिजे, है ना, बरोबर. आपण हे लिहिलेलं आहे. आता आपण रिफ्रेश करूयात. हे बघा मित्रांनो, जे काय आपली कॅट आहे ती टॉपलाच आहे आणि राईटला आलेली आहे. आता टॉप बॉटम राईटला पाहिजे तर आपण काय करायचं, इथे बॉटम लिहायचं, इथे राईट लिहायचं, किंवा बॉटम लेफ्टला पाहिजे तर इथं बॉटम आणि इथे लेफ्ट. ओके, तर आपली कॅट इथे आलेली आहे. आणि जे काय आपली थेरी होती हे आपली आहे इथं बॅकग्राऊंड पोझिशन हे आपण आता बघितलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे की बॅकग्राऊंड अटॅचमेंटचं हे कसं आहे. तर मित्रांनो सध्या कसं आहे, आपला ह्यामध्ये टेक्स्ट कमी आहे मित्रांनो, त्यासाठी स्क्रोलेबल आपले पेज नाही आहे. तर आपण काय करूयात, आपला जो काय पॅराग्राफ्स आहेत ते वाढवूयात आणि BR टॅग पण यूज करूयात, म्हणजे थोडासा जास्त स्पेस पण ॲड होईल. BR 2 वेळा टाकूयात म्हणजे भरपूर स्पेस ॲड होईल. आणि हाच सेम कोड कॉपी पेस्ट करूयात. ओके, तर रिफ्रेश करूयात. तर हे बघा मित्रांनो, आता भरपूर स्पेस आलेला आहे आणि हा स्क्रोलिंग पण होत आहे. अजून 2-3 टाकतो म्हणजे थोडंसं
जास्त स्क्रोल होईल आणि इमेज वरती निघून जाईल. ओके, रिफ्रेश करूयात. तर हे बघा मित्रांनो, ही इमेज गायब झाली. इमेज गायब झाली म्हणजे वर गेली आहे ना. आता आपण स्क्रोल करतोय हळूहळू, तर हळूहळूची इमेज म्हणजे जे काय कॅटची इमेज आहे ती वर निघत चाललेली आहे. तर आपल्याला असं करायचं आहे की हा काय जो डेटा आहे, हा का जो टेक्स्ट आहे तो वर गेला पाहिजे, पण आपली इमेज आहे ती वर नाही गेली पाहिजे. ओके, समजतंय? म्हणजे ही इमेज इथेच थांबणार, फक्त हा काय जो टेक्स्ट आहे तो वर जात राहणार. तर त्याला काय केलं पाहिजे, तेव्हा आपण आपल्या स्लाईडमध्ये जे काही लिहिलं आहे बॅकग्राऊंड अटॅचमेंट, हे आपण तिथं यूज करायचं आहे. ओके, जस्ट त्याच्या खालीच, त्याच बॉडीमध्ये जे काय आपण कोड लिहिला आहे त्याच्या खालीच बॅकग्राऊंड अटॅचमेंट, सॉरी टायपो झालं आहे, बॅकग्राऊंड अटॅचमेंट. ओके, आणि बॅकग्राऊंड अटॅचमेंटमध्ये फिक्स्ड जे काय आहे ते यूज करायचं. आणि आता बघा मित्रांनो, रिफ्रेश. ओके, आणि आता मी स्क्रोल करतोय, हे बघा हा काय जो टेक्स्ट आहे तो स्क्रोल होतोय, तो वर जातोय, पण आपली जी काय मनी मेव आहे कॅट, ती काय हलत नाही आहे. बरोबर, हे बघा. ओके, समजलं? आपलं जे काही थिअरी होतं या बॅकग्राऊंड अटॅचमेंटसाठी ते आपण इथे इम्प्लिमेंट केलेलं आहे. जस्ट फक्त कोड टाकायचं आपल्याला आपल्या CSS कोडमध्ये की बॅकग्राऊंड अटॅचमेंट फिक्स्ड, म्हणजे आपली मनी मेव काय हलणार नाही जाग्यावरून. बरोबर, समजलं? तर मित्रांनो, आपण जे काय ते प्रॅक्टिकल केलं ते तुम्हाला आय होप तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला काय समजलं नसेल तरी मला कमेंट करून सांगा, त्यावर मी तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय करेन. ओके, तर आता आपण जे काही शिकलो आहे त्याचा एक छोटासा शॉर्टमध्ये आपण रिव्ह्यू बघूयात की काय काय झाले. तर पहिला पॉईंट आहे की बाय यूजिंग बॅकग्राऊंड कलर वी कॅन सेट द कलर टू बॅकग्राऊंड. बरोबर आहे, बॅकग्राऊंड कलरमध्ये आपण जे काय कलर त्यांना असाइन करतो तो आपण कलर आपल्या बॅकग्राऊंडमध्ये ॲड करू शकतो. सेकंड पॉईंट आहे की बाय यूजिंग बॅकग्राऊंड इमेज यू कॅन सेट द इमेज टू बॅकग्राऊंड. हो, आता आपण बघितलं मित्रांनो की बॅकग्राऊंड इमेजच्या पुढे जे काही URL आहे त्यामध्ये आपण इमेजचा पाथ दिला, ती इमेज मग आपल्या बॅकग्राऊंडमध्ये सेट होते. थर्ड पॉईंट इज बॅकग्राऊंड बाय यूजिंग बॅकग्राऊंड रिपीट वी कॅन कंट्रोल द इमेज रिपीटेशन. ते पण आपण बघितलं आत्ता की मनी मेवचं जे काय आपलं इमेज होती ते भरपूर ठिकाणी रिपीट झाली होती आपल्या बॅकग्राऊंडमध्ये, तर आपण ते बॅकग्राऊंड रिपीट नो केलं तेव्हा मग ते फक्त एक सिंगल आली, रिपीट नाही झाली इमेज. बरोबर. आणि फोर्थ पॉईंट इज बाय यूजिंग बॅकग्राऊंड अटॅचमेंट यू कॅन कंट्रोल द इमेज ॲट द टाईम ऑफ पेज स्क्रोलिंग. बरोबर, आपण फर्स्ट टाइम बघितलं की विदाउट बॅकग्राऊंड अटॅचमेंट आपण जेव्हा स्क्रोल करत होतो तेव्हा इमेज वर चालली होती, पण जेव्हा आपण अटॅचमेंट यूज केलं तेव्हा इमेज काय जागेवरून हलली नाही. ओके, अटॅचमेंट म्हणजे अटॅच झाली बॅकग्राऊंडला. ओके, and the last point is by using background position we can set the position of the image. बरोबर, आपण कसं होतं की बाय डिफॉल्ट आपली मनी मेव कुठे होती, टॉप लेफ्टला होती, पण आपल्याला पाहिजे होतं की टॉप राईटला पाहिजे होती, तर आपण बॅकग्राऊंड पोझिशन यूज करून त्याला टॉप राईटला आणलं. म्हणजे आपण जे काही बॅकग्राऊंड पोझिशनचा यूज करून आपण जे काही इमेज आहे ते आपण त्यांच्या ठिकाणी त्याला फिक्स करू शकतो. टॉप राईट करू शकतो, टॉप लेफ्ट, बॉटम राईट, बॉटम लेफ्ट. ओके, आय होप की तुम्हाला हे ट्युटोरियल समजलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा. काय समजलं नसेल, समजलं असेल तरी पण कमेंट करा की चांगलं वाटलं म्हणून. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.